व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल घंटीला प्रेस करा. आपण लस्सी बनवण्यासाठी दही घेतलेला आहे. मी घरी दही केलेलं आहे आणि घट्ट दही आहे. मी 2 चमचे त्याच्यात दही घातलेलं आहे. मी पिठी साखर केलेली आहे, ती 2 चमचे घालते. आणि मी बर्फ घेतलेला आहे, तो थोडा घालून घेते. आता आपण याला मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आपण हे उसळून घेतलेलं आहे. आता त्याला आपण कपात ओतून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली लस्सी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल घंटीला प्रेस करा.